ते आता प्रत्येक जण ना ट्रॅक्टर इल्या कारणान ढोरा इकतात. प्रत्येकान जरी एक एक म्हणजे गाय पाडो बाळगल्यांना तर किती फायदो हा. झाडांका शेण गोवर मिळतलो. शेतीक आता हव्या तर लोकांकडे शेण नाही, आमच्याकडे येतं. सारूक हव्या तर आता शेणांका सकाळी माझ्या घराकडे लाईन असता. 3 वाजता आमच्या गोट्यातला शेण चोरून नेतात लोका. म्हणून प्रत्येकाने एक एक ढोर बाळगा. हे ट्रॅक्टरांचा काय खरा दिसत नाही हा. ला हरी हरी चला हरी. आता त्यांचे पळवाटे सुरू होतले. हेंका बघताय तिका बघ. अला आरती चिंटू राजा आणि सर्जा. आता किती 2 वर्ष झालं बाबा. 2.5 वर्षाचा होता. ठिकाणी एका जोताक बांधलेला होता. दिमाग बांधणार. चला चलो हाय. माहिती आहे त्यांना बरोबर. एवढा पॅक करूचा लागतं. गडग्यावर उडी आलत नाही घालती सुद्धा. आता तू पांढरं पाठ व्हायच मोठं झालं ना. तर परत कधी येईन ना घराकडे संध्याकाळी. पांढर तो जरा या दिसता एकदम रोमॅन्टिक रोमॅन्टिक. ना आम्ही तकडे तकडे जाय हसू लांब. तू आधी एवढी ढोरा कशाक बाळगलस ती आता माका सांग. हा ढोरा कशाक बाळगलं एवढी. ढोरा बाळगलं म्हणजे लोकांनी सगळ्यांनी विकल्या नी. मी शेतीसाठी वापरलं बाळगलं खरा. मग बस तेवढंच उपयोग. मग आता हव्या तर शेण लोक आमच्या घराकडनं 3 वाजता उठान नेत. लोकांनी सगळ्यांनी विकल्यानी ना ट्रॅक्टरीले त्या कारणात. म्हणून आता मी बाळगलंय. आता शेण विकूचा काढणार. गोवर फायदो हा ना. होय. मग अरे आता झाडांका या कलमांका ना गोवर होतो लोकांकडे गोवर नाही. ही रासायनिक खता घालून काय उपयोग नाही. कलमा मरत जातात झाडा. आवटी गहू तो गोवर मिळणार नाही आता पुढच्या वर्षापासून. लोकांनी विकले नाही त्या कारणात. मग तुमच्याकडनं घेऊन जातात. गायरी विकत घेतात.
हम्म. म्हणून ढोरा बाळगलंय. प्रत्येकाने एक तरी ढोर बाळगलाय ना हम्म. मॉब झाला. झाडांका गोवर मिळता भरपूर, शेणखत मिळत. पण ट्रॅक्टर इलेत ना आता. ट्रॅक्टर इले ते थोडक्या दिवसाची पेट्रोल झाला 110 रुपये लिटर. हम्म. परवडणारा विषय नाही बाबा. आता बघित राहू, आता ते ह्याच्यावरच येणार जोतावर. हम्म. मी पण ट्रॅक्टर घेतलंय, हम्म. पण माका तेव्हा कळाला तेव्हा मी आणखी 2 ढोरा बाळगलं. हम्म. हे ट्रॅक्टर घेऊन तो अजून 2 ढोरा घेतलंच परत. हम्म. मग भारी काम केलं. मग बाकीच्यांनी ट्रॅक्टर घेऊन ढोरा इकल्यानी त्यांनी इकल्यानी. मग आता काय करतात? आता काय तुमच्याकडे येतात. शेणाक सकाळी 3 वाजता आमच्या घराकडे धावतो. शेण ठेवीत नाही गोट्यात. म्हणून प्रत्येकाने एक जरी ना गाय पाडो काय हो बाळगा, म्हस बाळगलास तरी झाला. हम्म. एक तरी ढोर घरात गोट्यात हव्या. हम्म. आता गोट्यांतूर लाकडा भरून ठेवले नाही लोकांनी. चिंटो राजा, तो राजा. धर धर ये. राजा तो आमचा राजा है ना. ही आमची आरती. रे बाबू, यो या साईड येत नाही. यो भारी आ. काय करता? बरोबर थांबली आहेत ती. त्यांना टाइम झालेलो कळता वाटता. तुका कसं कळला? त्या साईड पडी पडी चल पडी चल. बाबा आता मान डोलवणं सुरू झालं. ते बघ काय चाललंय. पुढे येईल. तू बोललो हय राव. मामा हा जातो उद्या. पाणीच पिऊचा होता वाटतं त्यांका. हातात गेलो काल गाडी.